नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट आपण तानावर सोडलेला आहे. पानं टिकवण्यासाठी मावा थ्रिप्स बुरशी त्यासाठी आज आपण स्प्रे घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे आहे टाटा माणिक. हे आपण थ्रिप्स मावा त्यासाठी. हे आहे Z78 बुरशीनाशक M45 प्लस Z78. शेतकरी मित्रांनो, हे आहे रामाचं निमखरंज. हे आपण प्रत्येक स्प्रेमध्ये 250 मिली ह्याप्रमाणे वापरत असतो. त्यामध्ये आज आपण टाटा माणिक 200 लिटर पाण्याला 100 ग्रॅम, Z78 500 आणि नीम तेल 250 असा घेतलेला आहे हा स्प्रे. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.